Welcome students. Today we will discuss the next salts from chapter the substances in common use. Last lecture we discussed the sodium chloride and second one is the sodium bicarbonate. And today we will discuss bleaching powder and the washing soda. Generally, we know that tap water has a typical strong odor in the rainy season. Also, water in a swimming pool also has a same odor, and it is the odor of the chlorine gas that we use to destroy the microbes in the water. And this chlorine gas is strong oxidizing agent, and therefore it has a strong disinfecting as well as the bleaching action. म्हणजे या ठिकाणी आपण पोहण्याच्या तलावातील पाणी किंवा पावसाळ्यामध्ये नळाला जे पाणी येतं त्याला एक विशिष्ट प्रकारचा उग्र वास असतो आणि तो वास पाण्यामधील जंतूचा नाश करण्यासाठी आपण जे क्लोरीन वापरलेलं असतं तर त्या क्लोरीन वायूचा हा वास असतो. आणि आपणास ज्ञात आहे की क्लोरीन वायू हा जो आहे तो ऑक्सिडीकारक असल्यामुळे त्यामुळे जंतूचा नाश होतो आणि विरंजनाची क्रिया घडत असते. आणि मग या ठिकाणी बघा CaOCl2 प्लस CO2 इड्यूज CaOCO3 प्लस Cl2. म्हणजे या रिॲक्शनमध्ये जर तुम्ही लक्षात घेतलं तर ब्लिचिंग पावडर इज ऑब्टेन बाय द रिॲक्शन ऑफ क्लोरीन गॅस विथ द स्लॅक लाईन. म्हणजे इथे जो क्लोरीन गॅस रिलीज होतो त्याची जर आपण कॅल्शियम हायड्रॉक्साईडबरोबर रिॲक्शन केली तर इथे आपल्याला ब्लिचिंग पावडर तयार होते. आणि या ब्लिचिंग पावडरचे आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी काही प्रॉपर्टीज आणि युजेसचा स्टडी करायचा आहे. मग आता इथे बघा ब्लिचिंग पावडर इज ए येलोइश व्हाईट कलर्ड सॉलिड सबस्टन्स. मग आता तुम्हाला परीक्षेला याचे गुणधर्म आणि उपयोग हे प्रामुख्याने विचारले जातात. आपण एक एक गोष्टीवरती डिस्कशन करतो आहोत. ब्लिचिंग पावडर इज ए येलोइश व्हाईट म्हणजे पिवळसर पांढऱ्या रंगाचा हा काय आहे एक स्थायू पदार्थ आहे. इट्स केमिकल नेम इज कॅल्शियम ऑक्सीक्लोराईड. इट हॅज अ स्ट्रॉंग ओडर ड्यू टू द क्लोरीन गॅस. याला मोठ्या प्रमाणावरती क्लोरीनचा वास येतो. इट इज यूज टू डिसइन्फेक्शन ऑफ द ड्रिंकिंग वॉटर ॲट दी वॉटर वर्क्स अँड वॉटर इन द स्विमिंग पूल. म्हणजे प्रामुख्याने जलशुद्धीकरण केंद्रामध्ये पिण्याच्या पाण्याचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी किंवा जलतरण तलावातील पाण्याचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी प्रामुख्याने याचा उपयोग केला जातो. इट इज ऑल्सो यूज फॉर द ब्लिचिंग ऑफ क्लोथ्स. म्हणजे कपड्याचं जर विरंजन करायचं असेल त्या ठिकाणी याचा वापर केला जातो. इट इज ऑल्सो यूज फॉर डिसइन्फेक्शन बाय द रोड साईड अँड द गार्बेज साईड्स. म्हणजे रस्त्याच्या कडेला तसेच कचऱ्याच्या जागांचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो. द डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिड अँड द डायल्यूट हायड्रोक्लोरिक ॲसिड रिॲक्ट रॅपिडली विथ ब्लिचिंग पावडर टू रिलीज द क्लोरीन गॅस कम्प्लिटली. आता या ठिकाणी बघा तुम्हाला लक्षात येईल की CaOCl2 प्लस H2SO4 म्हणजे या ठिकाणी हा जो वॉशिंग सोडा आहे ब्लिचिंग पावडर जे आहे त्याच्याबरोबर सल्फ्युरिक ॲसिडची रिॲक्शन झाल्यानंतर इथे आपल्या लक्षात येईल की CaSO4 प्लस Cl2 इज रिलीज अँड H2O. म्हणजे या ठिकाणी कॅल्शियम सल्फेट प्लस क्लोरीन गॅस इथे रिलीज होतो आहे. Calcium oxychloride reacts slowly with the carbon dioxide to form the calcium carbonate and the chlorine. या ठिकाणी कार्बन डायऑक्साईड बरोबर देखील त्याची स्लो रासायनिक अभिक्रिया होते आणि त्यापासून कॅल्शियम कार्बोनेट आणि क्लोरीन वायू तयार होतो. अशा प्रकारे आपल्याला 2 मार्कासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. स्टेट द प्रॉपर्टीज अँड युजेस ऑफ द bleaching powder. Next, the simple salt that is washing soda.
Na2CO3.H2O. Generally, we know that the washing soda we use in our day-to-day life. Generally, the hard water from a well or bore will become soft on adding washing soda, and we come to know that this from the lather form on it. Also, the hardness of water is due to the presence of the chlorides and the sulfates of the calcium and magnesium in it. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात येईल विहिरीमध्ये किंवा बोरवेलमध्ये जे जड पाणी असतं त्यामध्ये जर आपण धुण्याचा सोडा टाकला तर तेच पाणी मृदू होतं. हे त्यावर आलेल्या साबणाच्या फेसामुळे आपल्या सहजपणे लक्षात येतं. म्हणजेच कॅल्शियम किंवा मॅग्नेशियम क्लोराईड व सल्फेटच्या अस्तित्वामुळे हे जे दुष्पेन पाणी आहे ते पाणी सुफेन होतं आणि आपल्याला त्याला वापरण्यायोग्य बनवण्यासाठी त्या ठिकाणी Na2CO3चा प्रामुख्याने वापर केला जातो. म्हणजेच सोडियम कार्बोनेटचा यामध्ये वापर करतात आणि हे केल्यामुळे सोड्याबरोबर त्याची अभिक्रिया होते आणि मॅग्नेशियम आणि कॅल्शियमचे अविद्राव्य कार्बोनेटचे क्षार तयार होतात. मग आता या रासायनिक अभिक्रियेमध्ये बघा तुम्ही की मॅग्नेशियम क्लोराईड इज रिॲक्ट विथ द सोडियम कार्बोनेट, देन देर इज अ फॉर्मेशन ऑफ द मॅग्नेशियम कार्बोनेट प्लस sodium chloride. So in this way, sodium carbonate is a water soluble salt of the sodium, and here the crystalline carbonate on keeping loses its water of crystallization readily and a white powder is obtained. म्हणजे या ठिकाणी सोडियम कार्बोनेट जो आहे तो पाण्यामध्ये द्रावणीय असणारा सोडियमचा क्षार आहे. इथे स्फटिकरूप सोडियम कार्बोनेट नुसता ठेवल्यावर सहजपणे त्यातील जे स्फटिक जल आहे म्हणजे इट लुजेस इट्स वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन, म्हणजे त्यातले स्फटिक जल हे उडून जातात आणि पांढरं चूर्ण मिळतं, त्यालाच आपण धुण्याचा सोडा म्हणतो. मग या ठिकाणी बघा की Na2CO3.10H2O तिथे तुम्हाला रिॲक्शनमध्ये दिसतं आहे की तिथे हायड्रोजन H2O जो आहे तो त्या ठिकाणी काय केलेला आहे, इट्स लूज H2O अँड देन देर इज अ फॉर्मेशन ऑफ द व्हाईट पावडर ऑफ द Na2CO3.H2O. तर इथे तुम्हाला पांढरं चूर्ण म्हणजे धुण्याचा सोडा त्या ठिकाणी मिळतो आहे. मग इथे बेसिकली याचे युजेस परीक्षेला विचारतात. मग याचे अतिशय सिंपल युजेस आहेत पहा. हिअर द प्रॉपर्टीज अँड युजेस ऑफ द वॉशिंग सोडा. द फर्स्ट वन इज washing soda is a whitish and odorless powder at room temperature. मग पहिली प्रॉपर्टी काय, इट इज अ व्हाईटिश. या ठिकाणी हे व्हाईटिश म्हणजे पांढरट रंगाचं प्रामुख्याने आपल्याला हा सोडा आढळून येतो, म्हणजे त्याला तशी शेड असते. इट इज अ ओडरलेस पावडर, म्हणजे या ठिकाणी गंधहीन असं हे चूर्ण आहे. सेकंड, लिटमस हॅज अ ब्ल्यू कलर इन इट्स ॲक्वियस सोल्युशन, म्हणजे याच्या जलीय द्रावणामध्ये लिटवसचा रंग हा निळा असतो. इट इज अ हायग्रोस्कोपिक इन नेचर, दॅट इज इट ॲब्सॉर्ब मॉइश्चर इफ लेफ्ट एक्सपोज टू एअर. हायग्रोस्कोपिक म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये आर्द्रता शोषक म्हणतो, म्हणजे हवेमध्ये जर हे उघडं राहिलं तर ते हवेतील बाष्प शोषून घेतं. इट इज कॉल्ड एज द हायग्रोस्कोपिक इन नेचर. नेक्स्ट, इट इज यूज मेनली फॉर वॉशिंग द क्लॉथ्स, याचा प्रामुख्याने कपडे धुण्यासाठी वापर केला जातो. देन सोडियम कार्बोनेट इज यूज इन द ग्लास अँड पेपर इंडस्ट्री अँड ऑल्सो इन द रिफायनिंग द पेट्रोल, म्हणजे काच आणि उद्योग व्यवसायामध्ये, कागद उद्योग व्यवसायामध्ये तसेच पेट्रोलियमच्या शुद्धीकरणामध्ये सोडियम कार्बोनेटचा वापर हा प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावरती केला जातो. अशा प्रकारे आपल्याला हे सॉल्ट डे टू डे लाईफमध्ये अत्यंत महत्त्वाचे आहेत. या व्यतिरिक्त बघा, यू हॅव लर्न अबाउट वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन इन द प्रिव्हियस चॅप्टर. वी यूज व्हेरियस सॉल्ट्स विच कंटेन द वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन.
या व्यतिरिक्त तुम्हाला कधी कधी परीक्षेला 2 मार्काला विचारतात की ज्यांच्यामध्ये वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन म्हणजे साधारणपणे स्फटिक जल असणारे काही क्षार असतात जे नेहमी आपल्या वापरात असतात, तर त्याचे फॉर्म्युले परीक्षेला विचारतात. म्हणून आपण इथे काही फॉर्म्युल्यांचा विचार करू. नंबर 1 ॲलम, दॅट इज K2SO4Al2 SO4 थ्राईस 24H2O. आता इथे 24H2O म्हणजे हे स्फटिक जल त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल. इथे बोरॅक्स बघा Na2B4O7 यामध्ये 10H2O म्हणजे हे पण स्फटिक जल आहेत, वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन म्हणतो आपण त्याला. इप्सम सॉल्ट दॅट इज मॅग्नेशियम सल्फेट MgSO4.7H2O. Next barium chloride BaCl2.2H2O and sodium sulfate that is Glauber's salt Na2SO4.10H2O. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे काही बेसिक सॉल्ट आहेत जे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हे सॉल्ट वापरतो. आणि या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच वेळा परीक्षेला असा प्रश्न येतो की राईट द फॉर्म्युला फॉर ॲलम, बोरॅक्स, इप्सम सॉल्ट, बेरियम क्लोराईड, सोडियम सल्फेट एक्सेट्राज. तर अशा पद्धतीने हे प्रामुख्याने आपण नेहमी आपल्या डे टू डे लाईफमध्ये यांचा यूज करतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्यावरती जर फॉर्म्युला विचारला तर तो लिहिता येऊ शकेल. आणि बऱ्याच वेळा एक प्रश्न आपल्याला सोपवरती विचारला जातो. तर त्या ठिकाणी बघा, व्हेन द ऑइल or animal fat is boiled with an aqueous solution of sodium or potassium hydroxide, then sodium or potassium salt of carboxylic acid are formed and these salt are called soap. बघा, अतिशय सिंपल डेफिनेशन आहे. व्हेन ऑइल और ॲनिमल फॅट इज बॉइल्ड, बघा ऑइल और ॲनिमल फॅट म्हणजे या ठिकाणी तेल किंवा प्राण्याची चरबी ही जर आपण सोडियम किंवा पोटॅशियमच्या, इट इज बॉइल्ड विथ ॲन ॲक्वियस सोल्युशन ऑफ सोडियम और पोटॅशियम हायड्रॉक्साईड, म्हणजेच सोडियम किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईडच्या जलीय द्रावणाबरोबर आपण जर त्याला बॉईल केलं तर सोडियम और पोटॅशियम सॉल्ट ऑफ कार्बोक्झिलिक ॲसिड आर फॉर्म अँड इट इज कॉल्ड ॲज द सोप. म्हणजे या ठिकाणी सोडियम किंवा पोटॅशियमचे क्षार तयार होतात आणि या क्षारांनाच साबण असं म्हटलं जातं, की ज्यावरती आपल्याला नेहमी परीक्षेला विचारलं जातं व्हॉट इज ए सोप. तर त्यावेळेस आपल्याला ही डेफिनेशन तिथे मेन्शन करावी लागते.